जालन्यामधील अतिवृष्टी अनुदान वाटप घोटाळा प्रकरणात एक मोठी अपडेट येते। 5 तहसीलदार 5 नायब तहसीलदारांना या संदर्भात नोटिसा बजावण्यात आल्यात आणि तातडीने प्रशासनाकडे खुलासा सादर करण्याचे आदेश दिलेत। बनावट शेतकरी दाखवून 35 कोटींचा हा घोटाळा झालाय। जालन्यातला अतिवृष्टी अनुदान घोटाळा उघड झाल्यानंतर 89 कर्मचारी प्राथमिक चौकशीमध्ये दोषी आढळलेले आहेत आणि यामध्ये तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांचा समावेश आहे। यानंतर प्रशासनाकडून 10 तलाठ्यांचं निलंबन करण्यात आलंय आणि या घोटाळा प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात येईल असे संकेत पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी नियोजन समितीच्या बैठकीवेळी दिलेले होते। यानंतर अंबड आणि घनसावंगी तालुक्यातल्या आजी-माजी 5 तहसीलदार आणि 5 नायब तहसीलदारांना नोटीस बजावण्यात आली। यामध्ये 2 अधिकाऱ्यांनी प्रशासनाकडे खुलासे सादर केलेले आहेत। घोटाळ्यातील कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक देखील रडारवर आलेले आहेत आणि त्यांच्यावर देखील येत्या काही दिवसांमध्ये कारवाई होण्याची शक्यता आहे।